Tursus has a plan to make Goa net zero over 2024. We solarize, hybridize. But wait, we need your help. Join the revolution. Give a missed call on 8286938286. काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यात आधी आणलं आणि काल त्यांच्या नेत्यांनी उघडपणे बोलताना व्यक्त केलं की आम्ही इनहेरिटन्स टॅक्स म्हणजे गोव्यातल्या माणसाची जी काही मालमत्ता आहे ती मालमत्ता त्या घरातला प्रमुखाचं निधन झाल्यानंतर त्यातला मोठा टक्का हा शासनाकडे जमा होणार आणि मग शासन कोणाला वाटणार तर मनमोहन सिंग म्हणाले त्या पद्धतीने त्याचं वाटप होणार. म्हणजे आमच्या मालमत्तेवर आमच्या वाडवडिलांनी जी काही मेहनत करून प्रॉपर्टी मालमत्ता कमवली आहे त्यावर सुद्धा काँग्रेसचा डोळा आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की सत्तेत आल्यानंतर काय काँग्रेस करू शकते हे या दोन वक्तव्यावरनं स्पष्ट होत आहे. त्यामुळे माझा राहुल गांधींना प्रश्न आहे की त्यांचे गोव्यातल्या उमेदवारांनी जे वक्तव्य केलं आहे की घटना बदलून आम्ही अशा प्रकारचं स्टेटस आम्हाला मागतो आहोत आणि घटना बदलली जाईल हे जे म्हटलं आहे त्यावर राहुल गांधी यांचं काय वक्तव्य आहे ते ऐकायला आम्ही उत्सुक आहोत. दुसरं